विसापरांत तुमकां येवकार। फोंडेच्या श्री शारदा ग्रंथ प्रसारक संस्थेन भुरग्यां वाचन संस्कृती रुजोवपाक वाचू आनंदे हो उपक्रम राबयला। म्हयन्यान 2 फावटी हो उपक्रम राबयतले। पालकांनी आपल्या भुरग्यांक प्रोत्साहन दिवचें अशें आवाहन संस्थेच्या अधिकाऱ्यांनी केला। आरडेक्सो खातीर फोंडेच्यान महेंद्र गांवकर। संस्थेचा हा जो वाचू आनंदे उपक्रम आहे तो खूपच मौलिक आहे। अलीकडे आपल्या मुलांचे जे प्रश्न, ज्या समस्या आपल्याला दिसतात की मला शिक्षक शिकवतात ते समजत नाही, समजलं तर स्मरणात राहत नाही, मला अभ्यास करताना मन एकाग्र होत नाही, या सगळ्या समस्या आणि सध्या मुलांच्या वाढत्या समस्या म्हणजे त्यांची संवेदनशीलता हरवलेली आपल्याला दिसते। सृजनशीलतासुद्धा जी विकसित व्हायला पाहिजे त्याच्यामुळे अडथळे आलेले दिसतात। आणि त्या दृष्टिकोनातून या वयात, बालवयात मुलांना पुस्तकं वाचण्याचा छंद लावणं, आणि तो छंद लावताना शाळेत जसं जबरदस्तीनं पुस्तक वाचायला लावतात तसं नाही, तर पुस्तक वाचण्यामध्ये आनंद आहे। तो आनंद जर उपभोगू दिला तर मुलं पुस्तकं वाचतील, पुस्तकावर प्रेम करतील आणि या एका छंदामधून अभ्यास तर त्यांचा चांगला होईलच, पण त्याबरोबर त्यांचं जे संभाषण कला आहे, या जगामध्ये सध्या कुठेही माणसं जर त्याला चमकायचं असेल, पुढे जायचं असेल तर संवाद साधता आला पाहिजे। तर त्याच्यासाठी हा उपक्रम खूप महत्त्वाचा आहे। मी खूप अभिनंदन करतो फोंड्यातील ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि या संस्थेचं।